तुझ्या नावाची देवा आस लागल्या बोडगेश्वरा तू समाळ करता तुझ्या नावाची कौशे अंगबल्ल्या यार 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 राव रे अरे मागचा किती मग झाला अजूनही तुम्ही माझे रागार इतको बरा किती झालते तुम्ही त्या आधी सांगा ना मग तुम्ही माझे बेजार मरे अरे बाबा शुभम नाईक परतो येऊ बा नेत्रावळी हय परतो येऊ बा असा नेत्रावळी युवा मंच तेंच्याने आयोजित केला आणि त्यांचं फूल पोंगड येवपाचा द गोवन वॉइस आमचो शुभम नाईक आणि तसेच लहू गावस आणि गितेश इम्पालकर त्याचबरोबर हार्मोनियम वाजोवपी दिगंबर गावस आणि पकवाज वाजोवपी प्रतीक देसाय आणि डान्स आयोजन करपी महेंद्र चारे आसतले या आता येत्या दिपोत्सवाक 3 तारखे आयतारा नेत्रावळी जिम कॉम्प्लेक्स थंयसर आसतले सारखे 8 वरांचेर तेंचे भजन स्टार्ट जातले तर सगळी भाविकांनी ह्या कार्यक्रमाक उपस्थित रावन ह्या कार्यक्रमाची शोभा वाडोवपाची हसे